नमस्कार, मी शिवाजी शिंदे. व्हायरल पोल खोल या कार्यक्रमात आपलं स्वागत. तुम्ही मोबाईल वापरत असाल तर सावध व्हा, कारण तुम्ही वापरत असलेल्या मोबाईलमुळे वारंवार आजारी पडू शकता. हे आम्ही म्हणत नाही आहे, तर एक संशोधन करून हा दावा करण्यात आला आहे. नक्की मोबाईलमुळे आपण कसं काय आजारी पडू शकतो याची आम्ही पडताळणी केली. मग काय सत्य समोर आलं, चला पाहूया. मोबाईलच्या अतिवापरामुळे ॲलर्जीची लागण, मोबाईलचा अतिवापर आजाराला आमंत्रण, काय व्हायरल मेसेज मागचं सत्य? दावा आहे की मोबाईलचा अतिवापर तुमच्या आरोग्यास घातक ठरू शकतो. तुमच्या चेहऱ्यावर वारंवार चट्टे येत असतील तर यामागे मोबाईलचा अतिवापर हे कारण असू शकतं, असा दावा करण्यात आलाय. अनेक जण रात्री मोबाईलचा वापर करतात. मोबाईलच्या वापरामुळे चेहऱ्याच्या त्वचेवर गंभीर परिणाम होतो. हा धक्कादायक दावा केल्यानं याची पडताळणी करणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही याची पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेज मध्ये काय म्हटलंय पहा. युनिव्हर्सिटी ऑफ आयोवाच्या प्राध्यापक थान यांच्या म्हणण्यानुसार ॲलर्जी आणि दम्यासारख्या आजारानं त्रस्त असणाऱ्या व्यक्तींनी वेळीच सावध होऊन मोबाईल वारंवार निर्जंतुक करावा, कारण मोबाईलमुळे ॲलर्जी होऊ शकते. या संशोधनासाठी 15 वेगवेगळे मोबाईल 15 स्वयंसेवकांना देण्यात आले होते. त्यांनी सलग 15 दिवस मोबाईलचा वापर केल्यानंतर ते स्वच्छ करण्यात आले. यावेळी मिळालेले नमुने तपासण्यात आले. त्यामध्ये बीटा डी ग्लुकेन्स हा जीवाणू सापडला, तो श्वसन मार्गावर परिणाम करतो. मात्र हा दावा खरा आहे का याची अधिक माहिती एक्सपर्ट कडून मिळवली. मोबाईलचा वापर जास्त केल्यामुळे एकतर डोळ्याभोवती काळे डाग येऊ शकतात किंवा चेहऱ्यावर जी स्किन आहे त्याच्यावर डाग येऊ शकतात, आणि चेहरा जो टवटवीत नाही राहू शकत म्हणजे की त्याच्या रेडिएशनमुळे परिणाम होतो चेहऱ्यावर, आणि जे डाग असतात ते जास्त वेळ त्याच्या किरणांमुळे डाग वाढू पण शकतात. त्यामुळे आमच्या पडताळणीत काय पोलखोल झाली पाहूयात. मोबाईलच्या अतिवापराचे अनेक दुष्परिणाम आहेत. मोबाईलच्या अतिवापरामुळे ॲलर्जी होत नाही. मोबाईलच्या अतिवापराचा चेहऱ्यावर परिणाम होतो. चेहऱ्यावर काळे डाग येतात, सुरकुत्या पडतात, चेहऱ्यावरील टवटवीतपणा निघून जातो. त्यामुळे मोबाईलचा वापर गरजेपुरताच करा. अतिवापर आरोग्यास हानिकारक ठरू शकतो. अमर काणे, Z24 नागपूर. विकासाचा ध्यास म्हणजे Z24.